तुषार कडून वेगळीच अपेक्षा आहे, तुषार कडून बरीच अपेक्षा आहे, मात्र दुसऱ्या साइडला गोलंदाजीसाठी दाखल झाला सुनील। सहा चेंडू 15 धावा, सहा मध्ये सध्या 15 ठोकायचे। हमने समुद्र से सीखा है जीने का तरीका, चुप रहना वक्त आने पे जवाब देना। आता वेळ आल्यानंतर जे उत्तर दिलाय ते मात्र बेधडक दिलाय। यावेळी सुरेख फटका, बॅकफुटला जातोय, पंच केलाय, आहे खेळाडू, पकडली जातीये कॅच। आणि जमाची बाजू अशी आहे की अजूनही राम असेल लॉन्ग स्ट्राईकला। फलंदाज तुषार बॅक टू द डकआउट। ज्या रामनं मॅच आणली, ज्या रामनं मॅच बनवली, ज्या रामनं मॅच घडवली, तो अजूनही नॉन स्ट्राईकला उभा आहे। तर दुसऱ्या साइडला नवीन फलंदाज आदित्य मैदानामध्ये दाखल झाला। दुसऱ्या साइडला कमबॅक केला गोलंदाजी करत असताना सुनीलने देखील। चला थोडासा स्पीडअप घ्या, काय कमबॅक केला, लौटेंगे वापस उसी अंदाज में, किताबों पे धूल लगने से कहानी खत्म नहीं होती। तेच सध्या मात्र गोलंदाजी करणारी टीम सांगती आहे। पाच चेंडू, आता 15 धावेची गरज, म्हणजे जिथून पान दुमडून आलोय तिथूनच सुरुवात करणार आहे। आणि सध्या मॅचची कहाणी कुछ और रहेगी मेरे दोस्त। ओहो, चांगला चेंडू, चांगला चेंडू, अप्रतिम गोलंदाजी। हाफ ट्रॅकर होता, पडल्यानंतर थोडीशी उसळी घेतोय। लेग अंपायर कॉल आला, वन बाउन्स, येस, हा चांगला निर्णय आहे। शरद कोंडाकर लेग अंपायर, त्यांनी कॉल दिला वन बाउन्स। अप्रतिम शरद कोंडाकर म्हणजे पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटचा वेगवान गोलंदाज, वेगाचा बादशाह आणि कॉलनी क्रिकेट, आणि कॉलनी क्रिकेट जिवंत ठेवणारे खेळाडू आहेत। तर दुसऱ्या साइडला मेन अंपायर अशोक पवार, मेन अंपायर, वन बाउन्स दंडित केला। आता येणारे तब्बल 4 चेंडू आणि 15 धावेची गरज। व्हॉट अ मॅच, पुढे येऊन घेण्याचा प्रयत्न। हवेमध्ये चेंडू, संधी प्राप्त केली आहे, खेळाडू येतोय, कॅच ड्रॉप झाली आहे, एक धाव कंप्लीट। राम स्ट्राईकला आला, राम आता स्ट्राईकला आला, जी विकेट गेली पहिल्या चेंडू वरती, त्यानंतर डॉट आला, त्यानंतर एक धाव। आता 3 चेंडू आणि 14 धावेची गरज। बॅकफुटला जातोय, बिगिट करण्याचा प्रयत्न, चेंडू खेळून काढला लॉंग रिजन मध्ये। अप्रतिम क्षेत्ररक्षण इथे होतंय, बॅकअप येतोय, दोन धावा पुन्हा कंप्लीट केल्या जातात। आता येणारे तब्बल 2 चेंडू आणि 12 धावेची गरज। रामला या मॅच मध्ये सिद्ध व्हावंच लागेल। तर दुसऱ्या साइडला गोलंदाजी करत असताना सुनीलने काय कमबॅक केला, अप्रतिम मॅच, लाजवाब मॅच। ओहो, सुरेख फटका, डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग रीजन, कहाणी खतम, विकेटचं पतन, बॅटल गॉन। आणि अखेरीस या मॅच मध्ये पकड ठेवली आहे रेणुका देवी स्पोर्ट्स या टीमनं। आता 1 चेंडू 12 धावेची गरज। हा चेंडू चांगला खेळून काढला होता रामनं, मात्र थोडस अंतर कमी राहिलं, दूरी रही अधुरी, आणि अप्रतिम कॅच पकडली आहे। रेणुका देवी स्पोर्ट्स या मॅच मध्ये कम बॅक करून सांगते है, हमें हराने के लिए लोग कोशिश नहीं, साजिश करते हैं मेरे दोस्त। व्हाट अ कम बॅक, शेवटचा चेंडू आणि त्यानंतर विजय टीमची घोषणा आपण करणार आहोत।
या विकेट ड्राइव करण्याचा प्रयत्न आणि या मॅच मध्ये विजेता झालाय संघ।